नमस्कार मित्रांनो, मागच्या काही भागामध्ये आपण गवतांविषयी माहिती घेतली। शेळीपालन आणि गाईपालन, म्हशीपालन यासाठी लागणाऱ्या गवत वर्गीय प्रकारामध्ये जे मेथी गवत, श्रीकृष्ण हत्ती गवत, दशरथ गवत आणि लेटेस्ट भागामध्ये आपण बाहुबली सुपर नेपियर, इंडोनेशियन बाहुबली सुपर नेपियर या गवताविषयी आपण सविस्तर मार्गदर्शन घेतले। आजच्या या भागामध्ये आपण सुबाबळ विषयी माहिती घेणार आहोत। आपणा सर्वांना माहितीच आहे, सुबाबळ आपण बऱ्याच लोकांनी पाहिलेली आहे। सुबाबळ कशी दिसते, काय दिसते याच्याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यापेक्षा सुबाबळ कशा पद्धतीने लागवड करावी, कशा पद्धतीने त्याची जोपासना करावी, कशा पद्धतीने त्याची छाटणी करावी आणि कशा पद्धतीने ते जनावरांना खाऊ घालावी, कितपत खाऊ घालावी याविषयी आपण मार्गदर्शन करणार आहोत। जर आपण लहानपणापासून बघत आलेले आहेत, आजूबाजूला जी झाडं असतात, रस्त्याच्या कडेला असतात, जंगलामध्ये असतात, घराच्या एखाद्या पाठीमागे पुढं जवळ झाड उगवतं आणि ते बिना पाण्याचं सुद्धा पावसाच्या भरवशावरती ते झाड मोठं होत असताना आपल्याला दिसतंय। पारंपरिक शेळीपालन पद्धतीमध्ये सुबाबळचा झाडपाला हा शेळ्या अत्यंत आवडीने खातात। जेव्हा पारंपरिक शेळीपालक घराच्या बाहेर शेळ्या चरवण्यासाठी घेऊन जातात तर त्यांचा सर्वात आवडता जर कोणता झाडपाला असेल शेळ्यांचा तर तो आहे सुबाबळ। सुबाबळ हा अत्यंत चवीने शेळ्या खातात आणि त्यांचा फायदाही शेळ्यांना होत असताना दिसून येतं। सुबाबळमध्ये प्रोटीन जर पर्सेंटेज जर तुम्ही पाहिलं तर 18 ते 20% प्रोटीन आपल्याला सुबाबळच्या पाल्यामध्ये भेटतं आणि कोवळा आणि लुसलुशीत हिरवा चारा असल्यामुळे त्या शेळ्या 100% खाल्ल्या जातात। कितीही प्रमाणामध्ये खाल्लं तर सुबाबळला तर शेळ्यांना कोणताही दुष्परिणाम दिसून येत नाही। बऱ्याच लोकांची गैरसमजूत आहे की सुबाबळ अति प्रमाणामध्ये घातल्यामुळे जुलाब होतात वगैरे, असं काही धारणा आहेत तर त्या चुकीच्या आहेत। जुलाब हे सुबाबळ खाल्ल्यानं होत नसून त्याच्यावरती जे कीटक बसलेले असतात, म्हणजे सुबाबळवरतीच असं नाही, वेगवेगळ्या झाडपाला खात असताना शक्यतो पावसाच्या सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदा कवळं गवत येतं आणि त्याच्यावरती किडे असतात, ते जे किडे जनावरांच्या पोटात गेले तर साधारणतः डिसेंट्री लागण्याची शक्यता असते। अदरवाईज बंदिस्त शेळीपालनामध्ये सुबाबळ हा 100% समाविष्ट केलेला चारा आहे। 4 ते 5 प्रकारच्या झाडपाल्यामध्ये सुबाबळ हे आवर्जून लावलं जाणारं झाड आहे, त्याचा कोणताही दुष्परिणाम आपल्याला दिसून येत नाही। तरी सुबाबळ लागवड करत असताना बियाणे हे देशीच वाण निवडावे आणि त्याची जी संगोपन जर तुम्ही व्यवस्थित केली तर त्याला तुम्हाला चांगलं उत्पादन चाऱ्याचं घेऊ शकता। तर आपण आजच्या भागामध्ये लागवड आपण पहिल्यांदा पाहूयात। सुबाबळची लागवड करत असताना पहिल्यांदा आपण सुबाबळ चाऱ्यासाठी जेव्हा लागवड करतो तेव्हा आपल्याला लांबी आणि रुंदी निश्चित केली पाहिजे। बंदिस्त शेळीपालनामध्ये या जनावरांच्या चारा म्हणून आपण सुबाबळ लावतो तेव्हा 2 लाईनमधलं जे अंतर आहे हे आपल्याला 6 ते 8 फूट ठेवणं गरजेचं आहे आणि 2 झाडांमध्ये अंतर सुरुवातीला आपण ठेवायचं नाही आहे। सुरुवातीला लावताना घनदाट पद्धतीने लावायचं आहे, कारण आपल्याला झाडं मोठी नाही करायची, आपल्याला झाडाची उंची सीमित ठेवून आपल्याला त्यापासून झाडपाला मिळवायचा आहे। तर त्यासाठी अंतर 6 ते 8 फूट कमीत कमी असावं, जास्तीत जास्त 10 फुटापर्यंत पण आपण 2 लाईनमधलं अंतर ठेवू शकतो। तर 2 लाईनमधले अंतर हे 6, 8, 10 फूट ठेवल्यानंतर 2 झाडांमध्ये किती अंतर ठेवायचं हा आपल्याला समोर प्रश्न पडतो। तर 2 झाडांमध्ये अंतर सुरुवातीला ठेवायची काही गरज नाही। जेव्हा आपण झाडं लावतो, बिया पेरतो त्याला लाईनमध्ये पेरायचे आहेत, म्हणजे आपण ट्रॅक्टरने किंवा बैलाने आपण पहिल्यांदा त्याची रान तयार करून 8-8 फुटाला 6-6 फुटाला लाईन सोडल्यानंतर त्या लाईनमध्ये जसं उसाला सरी बनवतो तशी सरी बनवल्यानंतर बियाणं आपण हे कंटिन्युअस टाकायचं आहे आणि पेरणी करायची आहे त्याची। तर अशामुळं काय होईल, सुबाबळचं जर्मिनेशन हे 100% होत नाही, 60 ते 70% जर्मिनेशन सुबाबळचं होतं। तर त्यामुळे बिया टाकताना आपण कंटिन्युअस टाकायच्यात, म्हणजे लागून एकाला एक लागून बी पडला पाहिजे। उगवताना त्याचं साधारणतः 2-3 इंचावरती जर एखादं झाड उगवलं तर आपण त्याला डिस्टन्स ऑटोमॅटिकली नंतरनं मेंटेन करू शकतो। नंतरनं हे झाड मोठं होत असताना रोगराई आली एखादी, शक्यतो रोगराई येत नाही सुबाबळवरती, पण एखादा समजा आली आजूबाजूच्या पिकावरती रोगराई त्याच्यावरती आली, एखादं झाड मरून गेलं जास्त पाण्यामुळं किंवा कमी पाण्यामुळं, जेव्हा सुरुवातीला त्याची लहान असतं ते जेव्हा झाड त्याची ग्रोथ होत असताना एखादा आपला पाय पडू शकतो, जनावर आतमध्ये जाऊ शकतं, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, काही नैसर्गिक आपत्ती येऊ शकतो, पूर येऊ शकतो, दुष्काळ पडू शकतो, अशा बऱ्याच गोष्टी होतात। त्याच्यामुळे जे आपण घनदाट पद्धतीने जे लागवड केलेली आहे ती ऑटोमॅटिकली डिस्टन्स मेंटेन करून ते झाड वाढायला लागतं। जर डिस्टन्स ठेवायचाच असेल तर समजा सर्वच झाडं सुदृढ झाली आणि मोठी व्हायला लागली आणि आपल्याला असं वाटतं की डिस्टन्स मेंटेन करायचं, तर आपला जो पर्पज आहे तो चाऱ्यासाठी आहे।
त्याच्यामुळं डिस्टन्स बिटवीन दोन झाड किंवा दोन रूट याच्यामध्ये जर ठेवायचं आहे तर ते आपल्याला 1 ते 1.5 फूट ठेवायचं आहे. 1 ते 1.5 फुटाला आपल्याला एक झाड ठेवायचं आहे, कारण आपण हे जे लावतो हे चाऱ्यासाठी लावतो आणि कंपाऊंड पद्धतीनं लावतो आहे. आपण शेताच्या चारी बाजूलासुद्धा आपण लावू शकतो कंपाऊंड पद्धतीने, जेव्हा बाकीचे जनावरं आतमध्ये येऊ नयेत. तर अशा पद्धतीने आपल्याला घनदाट लागवड करायची आहे. आपण पूर्व मशागतीविषयी माहिती घेऊयात. कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये सुभाबळ हे अत्यंत व्यवस्थित येते, त्याची चांगली वाढ होते आणि कमी पाण्यामध्ये हे झाड वाढत असल्यामुळं याला खास पाण्याची सुद्धा देखभाल लागत नाही. तर जमिनीची मशागत करत असताना किंवा पूर्व मशागत करत असताना ट्रॅक्टरने खोलवर नांगरून आपण 6 फूट 8 फूट आणि 10 फूट जसं आपण डिस्टन्स मेंटेन ठेवायचा त्या पद्धतीनं सरी काढून त्याच्यामध्ये भरपूर शेणखत घालायचं आहे. आपल्या सर्वांच्याकडे जनावर उपलब्ध असल्यामुळे शेतकऱ्याकडे आपल्याकडे खत भरपूर उपलब्ध असते. तर त्या सरीमध्ये शेणखत घालून आपल्याला बियाणं पेरायचं आहे आणि माती सोडून पाणी द्यायचं आहे. तत्पूर्वी बियाणे पेरण्यापूर्वी एक सुभाबळला एक प्रोसेस आहे, जर्मिनेशन प्रोसेस. सुभाबळ उद्या पेरत असताना आज आपल्याला त्याची प्रोसेस करायची आहे. समजा उद्या पेरणार आहोत तर आज आपल्याला सकाळी गरम पाण्यात त्याला 2 तास ठेवून गरम पाण्यातून काढून त्याला आपण ओल्या गोणपाटामध्ये सुतळी गोणपाटामध्ये त्याला बांधून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या गोणपाटातून काढून त्याला 22 पावडर चोळून हे बियाणं आपण त्या सरीमध्ये टाकायचं आहे आणि इमिजिएटली पाणी द्यायचं आहे. फक्त पावसाच्या जीवावरती सुभाबळ सुरुवातीला येणार नाही. एक पावसाळ्यानंतरनं तुम्ही एक पुढचे 5 ते 6 महिने पुढच्या येणाऱ्या उन्हाळ्यापर्यंत जर पाण्याची व्यवस्था केली, ठिबकनी करा किंवा पाटपाण्याने करा, जसं तुमच्याकडे उपलब्धता असेल तेव्हा 1 वर्ष काळजी घेतली की त्या पुढल्या वर्षीपासून सुभाबळला पाणी लागत नाही. ते पावसाच्या जीवावरती सुभाबळ येतं. पण जेव्हा आपण चारा व्यवस्थापनासाठी सुभाबळ जेव्हा लावतो तेव्हा जेव्हा पाणी नसेल तेव्हा त्याचं उत्पादन थांबतं. झाड मरत नाही मित्रांनो, पण त्याचं उत्पादन थांबतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर पाण्याची चांगली सोय असेल तर तुम्हाला छाटणी ही फास्ट येऊ शकते आणि सुभाबळाचा झाडपालाही तुम्हाला भरपूर मिळू शकतो. तर आता पाहूयात मित्रांनो याची चाऱ्यासाठी झाड कधी तयार होतं. तत्पूर्वी एक छोटीशी माहिती घ्या त्याचं संगोपन आणि व्यवस्थापन. सुभाबळ लावल्यानंतरनं जर आपण पावसाळ्यात सुभाबळ लावत असाल तर इतर गवतं वगैरे पावसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उगवतात. तर त्याची आपल्याला खुरपणी कोळपणी व्यवस्थित केली पाहिजे जेणेकरून झाड वाढण्यास मदत होते. तर हे केल्यानंतर साधारणतः आपल्याला झाड चाऱ्यासाठी केव्हा तयार होतं. साधारणतः सुभाबळ लागवड केल्यानंतर 5 ते 6 महिन्यामध्ये झाड जर व्यवस्थित खत पाणी नियोजन जर असेल तर त्याला 5 ते 6 महिन्यामध्ये साधारणतः आपल्या डोक्याच्या हाईटला म्हणजे साधारणतः 5 ते 6 फुटापर्यंत हे झाड तयार होतं. जेव्हा एखाद्याचा झाडाचा बुंदा आपल्या मनगटाएवढा तयार होतो, भले त्याची उंची कमी जास्त असू शकतो, त्याच्यानंतर आपल्याला ते 3 फूट ठेवून खालून वरचं सगळं छाटून टाकायचं आहे. कारण आपण चारा करतोय, आपल्याला झाड वाढवायचं नाही किंवा झाड मोठं करायचं नाही आहे. जर आपण झाड कट केलं नाही तर ते वाढत जाईल, तो काय विषय नाही. त्याच्यानंतरनं आपल्याला चारा काढणं मुश्किल होऊन जाईल. त्याच्या आपल्याला चालता फिरता आपल्याला चारा उपलब्ध झाला पाहिजे. त्याच्यामुळं आपण त्याची हाईट जी आहे ती आपण मेंटेन ठेवणार आहोत. तर 4 फुटावरती सगळं कट करायचं मित्रांनो आणि त्याच्यानंतरनं त्याला भरपूर फांद्या फुटणार आहेत. मोठ्या फांद्या आपल्याला काढायच्या शेळीपालनासाठी साधारणतः 2.5 ते 3 फूट आकाराच्या लांबीच्या जेव्हा फांद्या होतात तेव्हा ते कट करून आपण शेळ्यांना किंवा जनावरांना खायला घालायचं आणि जे लहान फांद्या असतील ते तशाच ठेवायच्यात. त्या मोठ्या होईल तशा आपण कट करत राहायचं आहे. गरजेनुसार प्रत्येक वर्षी जूनच्या सुरुवातीला आपल्याला त्या सरीमध्ये जिथं सुभाबळ लावलेली आहे त्या लाईनमध्ये सरीच्या दोन्ही बाजूला किंवा झाडांच्या बुंध्यामध्ये आपल्याला शेणखत टाकायचं आहे जेणेकरून ते वर्षभर पुरेल. कोणतेही रासायनिक खत देण्याची गरज नाही, कोणताही स्प्रे करण्याची गरज नाही आहे. वेळच्या वेळी छाटणी केल्यानंतर याला मित्रांनो जसं आपण बोललो की याला बिया येतात किंवा नाही येत, तर मित्रांनो सुभाबळला बिया ह्या वर्षातून फक्त एकदा येतात. पावसाळ्यात संपल्यानंतर त्याला दिवाळीमध्ये फुलं लागतात आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये शेंगा लागतात आणि ते एप्रिल मेला उन्हाळ्यामध्ये त्या परिपक्व होतात आणि त्याला बिया त्याच्या निघतात. त्याच्यामुळे आपण जेव्हा चाऱ्यासाठी सुभाबळ करत असतो तर त्याला इतका तर आपण वेट करणार नाही. त्याला आपण 15-20 दिवसाला 2.5-3 फुटाची फांदी झाल्यानंतर आपण त्याला कट करणार आहोत. त्याच्यामुळे फुलं आणि त्याला शेंगा येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्यामुळे त्याची अजिबात काळजी करू नका. जसं आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात किंवा आता पाहताय
की याची छाटणी जर वेळच्या वेळी केली तर याला कुठल्याही प्रकारची फूल किंवा कुठल्याही प्रकारची शेंग येत नाही. फुलं येणं, शेंग येणं, शेंग परिपक्व येणं आणि बी तयार होण्याला खूप कालावधी लागतो, 5 ते 6 महिन्याचा कालावधी लागतो. तर इतकं आपण शांत बसणार नाही आहे. त्याच्यामुळं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं बियाणं मिळतं का आणि तिथं आपले पैसे वाया घालवण्यापेक्षा आपण साधी सुबावळची बियाणं आणून ते आपण शेतामध्ये लावून त्याच्यापासून आपण चारा उत्पादन घेऊ शकता. अगदी कमी खर्चामध्ये हे काम होऊन जातं. तर आता साधारणतः एकरी सुबावळचे बियाणे किती लागतं हा एक प्रश्न पुढचा असेल. तर एकराला फक्त 2 ते 3 किलो बियाणं पुरेसं होतं. म्हणजे अगदी तुमचं 1,500-2 हजार रुपयाच्या बियाण्यांमध्ये तुमचं 1 एकरची सुबावळ लागवड होते आणि अगदी कमी पाण्यामध्ये. सुरुवातीला जसं मी सांगितलं, एक वर्षभर काळजी घेण्याची गरज आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. जेव्हा चाऱ्यासाठी पाणी सुबावळ लागवड करतो तेव्हा मात्र त्याला थोडंफार पाणी देणं गरजेचं आहे गरजेनुसार. जेव्हा पाणी नसेलच तर त्याचं फक्त उत्पादन थांबेल, अदरवाईज तसा झाड मरत नाही. तर असा बहुगुणित चारा हा प्रत्येक शेळी पालकाने लावला पाहिजे. मोठ्या जनावरांनासुद्धा हा चारा खातात. ठीक आहे. जास्त करून बंदिस्त शेळीपालनामध्ये सुबावळ लागवडीचा प्रयोग मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात, मस्त हिरवीगार चांगलं व्यवस्थापन जर असेल तर अशा पद्धतीनं तुम्हाला डेफिनेटली चारा हा मिळू शकतो. जनावरांना चारा देत असताना हा किती प्रमाणात द्यावा ह्याविषयी माहिती घेणार आहोत. चारा किती प्रमाणात द्यावा याचं कोणतेही निर्बंध नाही, पण शेळी हा असा प्राणी आहे की जिथं त्याला वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळ्या गवतवर्गीय आणि वेगवेगळ्या झाडवर्गीय त्याला चारा हवा असतो. त्याच्यामुळे त्याला दररोजच्या आहारामध्ये सुबावळ समाविष्ट करणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणामध्ये दिला तर काही प्रॉब्लेम नाही, जसं मी अगोदर सांगितलं, पण इतर चाऱ्यासोबत दिला तर काही अडचण नाही आहे. 2-3 प्रकारचे गवत आणि 2-3 प्रकारचा झाडपाला जर आपण लावला आणि त्यात जर सुबावळचा समाविष्ट केला तर आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात. सुबावळमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पोषक तत्त्वे आहेत. विटॅमिन्स, कॅल्शियम, मिनरल्स, प्रोटीन हे चांगल्या प्रमाणामध्ये आहेत. आणि आपल्याला याच्यापासून एखादं छोटंसं जंगल जरी तयार झालं असेल, नॅचरल ग्रेझिंगमध्ये जर शेळीपालन करायचं असेल तर साधारणतः डिस्टन्स वाढवून 12-15 फूट डिस्टन्स अंतर ठेवून त्याच्यामध्ये इतर आंतरपिकं घेऊन एक सुरुवातीला 2-3 वर्ष जोपर्यंत झाड मोठं होत नाही तोपर्यंत इतर आंतरपिकंसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. काही वेलवर्गीय तुम्ही भाज्यासुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. अर्धबंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला छोटंसं जंगल तयार करायचं आहे तसंही तुम्ही करू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही सुबावळ लावू शकता. पण मनातल्या शंका तुम्ही काढून टाका, हे झाड खूप मोठं होतं, त्याच्या बिया पडल्या तर इतर उगवतात इतर ठिकाणी, असं काही होत नाही मित्रांनो. जेव्हा आपण चाऱ्यासाठी करतोय तेव्हा याला काहीच दुष्परिणाम नाही आहेत. तुम्ही बिनधास्तपणे सुबावळ लावू शकता, कारण सुबावळ बंदिस्त शेळीपालनामध्ये अत्यंत गरजेचा झाडपेला आहे. म्हणजे इतर झाडपाला नसेल तरीही चालेल, पण हे सुबावळ असणं खूप गरजेचं आहे, कारण कमी देखभाल आणि जास्त उत्पादन आणि पाण्याची बचत या गोष्टीमुळे होतं. एखादं पडीक जमीन असेल तर ती जमीन सुधारण्यासाठी सुद्धा सुबावळ बऱ्याच ठिकाणी लागवड केली जाते. गुजरात, मध्य प्रदेश अशा बऱ्याच भागामध्ये पडीक जमीन सुपीक करण्यासाठी ही सुबावळची लागवड केली जाते. काही ठिकाणी लागवड ही ज्यांच्याकडे 50 एकर, 60 एकर, 100 एकर, 200 एकर पडीक जमीन आहे आणि तिथं सुबावळ लावून त्यांना लाकूड उत्पादन पण घेतं. कारण वखारीला, कारखान्याला याची लाकडं जातात. 2-3 वर्षातून एकदा ते तोडतात आणि साधारणतः 1 लाख, 1.25 लाख रुपये त्याचे लाकडापासून मिळतात. तर अशा व्यावसायिक स्वरूपामध्ये सुद्धा सुबावळ लागवड होताना दिसते. तर खास करून ज्यांना बंदिस्त शेळीपालन करायचं आहे, गाई जनावरांसाठी सावली करायची आहे, एखाद्या बाग बगीच्याला कंपाऊंड करायचं आहे, तर सुबावळ आवर्जून लावा. योग्य छाटणे, योग्य व्यवस्थापन, योग्य खत पाणी दिल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये चाऱ्यामध्ये प्रचंड असं तुम्हाला उत्पादन भेटतं. तर आजच्या या भागामध्ये आपण सुबावळीविषयी सविस्तरपणे माहिती घेतली. जर अधिक माहिती सुबावळीविषयी हवी असतील, काही लोकांना फोटोग्राफ्स, व्हिडिओग्राफ्स पाहिजे असतील तर नक्कीच आम्हाला या नंबरला संपर्क करा. तुम्हाला फोटो, व्हिडिओ तुम्हाला देण्यात येतील. तुम्हाला बियाणं घरपोच हवं असेल तर ते सुद्धा या खालच्या सर्व नंबरना तुम्ही फोन करू शकता. आमच्या शाखा सांगली, सातारा, पुणे, नाशिक तसेच घरपोच पोस्टाने सुद्धा बियाणं पाठवायची सोय आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आवर्जून असा लावण्यायोग्य असा एक सकस सुबावळ चाऱ्याविषयी आज आपण माहिती घेतली. मित्रांनो, जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. असेच नवनवीन व्हिडिओ साईविदिशा सीड्स कंपनीकडून आपल्याला देण्यात येतील. तोपर्यंत नमस्कार.